मांद्रे मतदारसंघाची पोटवेंचणूक जिखिल्ल्याची उमेद मनोवपा खातीर मांद्रे मतदारसंघांतल्यान वेंचून आयिल्लो भाजपाचो उमेदवार दयानंद सोपटेन कार्यकर्त्यां बरोबर मांद्रे मतदारसंघान रॅली काडली. रॅलीन वांटेकार जाल्ल्या कार्यकर्त्यांचेर सोपटे जिखिल्ल्याचो उत्साह दिसतालो. रॅलीक सुरवात करचे पयलीं दयानंद सोपटेन पारसे गांवच्या देवी भगवतीचो आशिर्वाद घेतलो. आजचो भारतीय जनता पार्टीचो मांद्रे मतदारसंघान दयानंद सोपटेचो विजय जाल्लो जो आसा हो विजय खऱ्या अर्थान भाईच्या असंख्य कार्यकर्ते, भारतीय जनता पार्टीचे सगळे कार्यकर्ते आणि मांद्रे मतदारसंघाच्या जनतेचो विजय आसा. खरें तर परत एकदा ह्या मांद्रे मतदारसंघातल्या जनतेन भाईचेर जो विश्वास दाखयला त्या विश्वासाक आमी सार्थ ठरतले जो आमकां विश्वास आसा. ज्या उत्सवान गेल्या एक म्हयनोभर भाईचे असंख्य चाहते, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते ज्या तळमळीन आणि ज्या नेटान ह्या मतदारसंघान काम केल्ले, ज्या कारणा खातीर भाईन काँग्रेसींतल्यान भारतीय जनता पार्टीन प्रवेश केलो, ती जी कारणां आशिल्ली ही मुख्य म्हणजे डेव्हलपमेंट आणि ह्या मतदारसंघान आशिल्लो भरपूर अनएम्प्लॉयमेंट. हो अनएम्प्लॉयमेंट आनी डेव्हलपमेंटाची कामां ही आमी लवकरात लवकर आमच्या आमदारा कडसून आमी करून घेतले याची आमकां खात्री आसा. आणि आमदार ह्या सगळ्या गोष्टींचेर पूर्णपणे यशस्वी जातले याची आमकां खात्री आसा. आमचा जो उमेदवार शिवसेनेचा ठेवला होता तो जर राहिला असता तर थोडी मतं फुटाफूट झाली असती, तर ती नको व्हायला पाहिजे. आणि आम्हाला महाराष्ट्रामध्ये जशी आमची युती आहे शिवसेना भाजपची, त्या युतीच्या संदर्भात आम्ही विचार करून मी त्या आमच्या ठेवलेल्या उमेदवाराला मागे काढलं आणि आमचा कोणताही उमेदवार इथं ठेवू नये अशी आमच्या वरिष्ठांकडे सुद्धा मी मागणी केली. आणि त्याच दृष्टीने मी वरिष्ठांच्या आदेशाने भाजपसोबत राहून त्यांच्या बरोबर थोडा प्रचार कार्यात सहभागी झालो. आणि तरीसुद्धा थोडी धाकधूक होती, पण त्या आमच्या कार्याचा आणि जनतेने जो आपला विश्वास आणि जे कार्य केलं भाजपसाठी आणि खास करून दयानंद भाई सोपटेसाठी हे कौतुकास्पद आहेत. काही फॅक्टर बघल्यार आसतना तुम्ही की काही लोक आमच्या फाटल्यान जे लागलेले, ज्या लोकांनी, ज्या लिडरांक काही हेच खबर नसलेले त्यांच्यानी गद्दार आणि हे शब्द वापरलेले. पण आयज तेच गद्दार त्यांचे शब्द त्यांच्याच मुखान परत रिटर्न गेल्लेले असत. आज दयानंद सोपटे जनता जे आहा आणि जे तेजे कार्यकर्ते जे आहात त्या कार्यकर्त्यांनी दाखवून दिलेले आहात की आयज आमकां ह्या जनतेक, मांद्र्याच्या जनतेक ज्याचा सरकार आहा त्या सरकारा बरोबर रावपाचे आणि कामां करून घेवपाची म्हणून खरोखरच त्यांनी जो निर्णय घेतलेलो योग्य आसा, हो जनतेने दाखवून दिल्लो आसा. आयज आमी हांगासर भाईच्या रॅलीक रावल्ले आसा, भाई सोपटेच्या. आणि भाईची जीत ही आसा ती फक्त कार्यकर्त्यांच्या बळाचेर आसा. पार्टीच्या थोड्याशा मनशांनी त्याच्या कडेन धुंकून सुद्धा पळोवंक ना. तरी आसतना जे कार्यकर्ते 2017 ताका वावरलेले तेच कार्यकर्ते आयज त्याच्या बरोबर रावले आणि भाईक बऱ्या मोठ्या संख्येन आणि मोठ्या उमेदीन वावरान ताका निवडून हाडलेलो आसा. आयज भाई कडल्यान खुबशा लोकांची अपेक्षा आसा कामाच्या बाबतीन, भुरग्यांची यूथ जनरेशनाची अपेक्षा किंवा कामांच्या डेव्हलपमेंटाच्या बाबतीन भाईन आयज पर्यंत डेव्हलपमेंट खूप केलो आणि त्या डेव्हलपमेंटाचो फायदो आयज 2000च्या पोटनिवडणुकीक ताका जालो. आज काल रिझल्ट जालो देवाच्या आशिर्वादान आणि त्याचबरोबर सगळ्या कार्यकर्त्याच्या पाठबळाचेर हांव काल आमदार जालो. आज देवदेवतांची भेट घेवप, आशिर्वाद घेवप ते सुद्धा सगळे कार्यकर्ते आहात त्याच्या बरोबर. ताचे खातीर आज एक बारीकशी रॅली आमी अरेंज केल्ली आहा. म्हाका दिसता दुसरे फावटी हो मोठो विजय बरोबर. 2017 मोठो विजय आसलो, 2019 मोठो विजय हो. काल म्हाका एक प्रेसवाले आमच्या भावान विचारले की गेल्या फावटीच्या मार्जिनीन 3000चो फरक. हांवें म्हणलें तो 3000चो फरक ना, वयल्यान 500 मतांचो फरक जास्त आसा. म्हाका म्हणपाले ते कशें कितें, तेन्ना म्हणलें पडलें 7500, आज पडली 4315. बाय इलेक्शन आनी जनरल इलेक्शनातून फरक आसता. जनरल इलेक्शनान जे कितें मेळटा पळय ते ओके, पण बाय इलेक्शन मेळटा ते डबल आसता. कारण एफर्ट्स, मनस्ताप हे सगळ्यो गोष्टी 4 पटीन सोंसच्यो पडटात.
पण रॅली म्हणजे मार्जिन जरी म्हाका एक 3000 मतांची कमी पडली म्हणजे 4315 मतांची जरी पडली जाल्यार हांव सगळ्यांक सांगूंक सोदता की डबल आसा म्हणजे 8630 आसा. आज आम्ही हांगासर भाईच्या रॅलीक जमले. सगळे कार्यकर्ते जे आसात ते अत्यंत उत्साही असं हांगासर जे वातावरण आसा, कारण इतल्याच खातीर भाई आमचो जवळ 4115 मतांनी जिखलेलो आसा. आज हो जो विजय आहा तो आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांचो विजय आहा. तेंच्यांनी जवळ 2-2.5 महिने जी पायपीट केल्या मांद्रे मतदारसंघात, विरनोडा ते साधारण तेरेखोल पर्यंत